गुड मॉर्निंग एव्हरीवन, आय एम राहुल. मी तुम्हाला आज 11th कॉमर्स अकाउंट ॲसिबिलिटीची इन्फॉर्मेशन देत आहेत. आपला फर्स्ट चॅप्टर चालू आहे इंट्रोडक्शन ऑफ बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी. तसं मी पहिला पार्ट तयार केलेला आहे, तर तुम्ही तो बघू शकतात. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही जाऊन बघू शकतात. मी आता सेकंड पार्ट करतो आहे. त्याच्यात आपण बघणार आहोत व्हॉट इज एंट्री, नॅरेशन, गुड्स, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, इन्कम अँड नॉर्मल अँड अबनॉर्मल गेन. ओके, आणि असेट अँड लायबिलिटी पण त्याचे टाईप्स पण बघून घेऊ. आणि तसं तुम्हाला काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जे चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर सगळ्यात पहिले बघू आपण व्हॉट इज एंट्री. एंट्री काय असते? एंट्री काय असते की रेकॉर्डिंग ऑफ अ ट्रान्झॅक्शन इन द प्रॉपर फॉर्म और मेथड इन द बुक्स ऑफ अकाउंट इज कॉल्ड ॲन एंट्री. जे आपले बिझनेस ट्रान्झॅक्शन होतात ते प्रॉपर फॉर्ममध्ये किंवा त्याचे अकाउंटच्या मेथडनुसार ते रेकॉर्ड करणे म्हणजे काय असते? एंट्री असे असते. तर तुम्ही इथं बघू शकतात की एक उदाहरण दिलेलं आहे मी इथं की कॅश रिसीव फ्रॉम रमेशकडून कॅश रिसीव झाली. तर आपण ती कशी मेथड म्हणजे अकाउंटची ज्या मेथडनुसार आपण ते रेकॉर्ड करू ते कसं करू? कॅश अकाउंट डेबिट टू रमेश अकाउंट. हे काय झाले? आपली एंट्री झाली. ओके, कॅश रिसीव कोणाकडून रिसीव झाली? तर रमेशकडून रिसीव झाली. ओके, तर आता सेकंड आहे नॅरेशन. नॅरेशन काय असतं? जे आपण एंट्री बघितली, ही एंट्री बघितली, याचं काय असतं? इन्फॉर्मेशन दिलेली असते. जस्ट बिलो याच्या खाली जी इन्फॉर्मेशन दिलेली असते त्याला आपण नॅरेशन असे म्हणतो. बघून घेतो. अ ब्रीफ एक्सप्लेनेशन ऑफ द बिझनेस ट्रान्झॅक्शन फॉर विच अँड एंट्री इज पास्ट इज कॉल्ड ॲज अ नॅरेशन. ओके, इट इज ऑलवेज गिवन इन अ ब्रॅकेट जस्ट बिलो द एंट्री अँड इट स्टार्ट विथ अ वर्ड बिंग. ओके, हे नॅरेशन काय चालू स्टार्ट होताना बिंग ह्या शब्दापासून केलं जातो आणि हे म्हणजे आपण ते एंट्री मारतो त्याच्या जस्ट खाली दिलेलं असतो आणि हे इन द ब्रॅकेटमध्ये दिलेलं असतं. ओके, सो तुम्हाला कळलं असेल एंट्री म्हणजे काय. जे आपण जे ट्रान्झॅक्शन होतात ते ट्रान्झॅक्शन आपल्या अकाउंटच्या मेथडमध्ये रेकॉर्ड करणे म्हणजे एंट्री, आणि त्या एंट्रीचं इन्फॉर्मेशन आपण खाली दिलेली असते त्याला आपण नॅरेशन असे म्हणतो. ओके, तर थर्ड आहे गुड्स. ओके, गुड्स म्हणजे काय? द थिंग्स विच आर बॉट अँड सोल्ड बाय बिझनेस आर कॉल्ड गुड्स. ज्या वस्तूची आपण खरेदी विक्री करतो त्याला आपण गुड्स असे म्हणतो. ओके, तो रॉ मटेरियल बी असू शकतं किंवा फिनिश गुड्स पण असू शकतो. म्हणजे आपण एखादा वस्तू आपण सेल केली ती गुड्स असू शकते, किंवा आपण एखादी रॉ मटेरियल फायनल गुड तयार करताना रॉ मटेरियल परचेस केलं तर सुद्धा गुड्स असू शकतो. ते इथं एक्झाम्पल लिहिलेलं आहे. जे फर्निचर डीलर्स असतात त्यांच्यासाठी टेबल चेअर हे काय असतात? गुड्स असे असतात. आणि जे क्लॉथ मार्चंट असतात त्यांच्यासाठी क्लॉथ हे गुड्स असतात. आणि जे बुक सेलर असतात त्यांच्यासाठी बुक्स हे गुड्स असतात. ओके, तुम्हाला आता कळालं असेल गुड्स म्हणजे काय. ओके, तर आपण फोर्थ बघू प्रॉफिट अँड लॉस. प्रॉफिट मीन्स वॉट अँड लॉस मीन्स वॉट. तर प्रॉफिट काय असते? एक्सेस ऑफ इन्कम ओव्हर द एक्सपेन्सेस ड्युरिंग द अकाउंटिंग इयर इज कॉल्ड अ प्रॉफिट. जे आपले इन्कम असते ती जास्त आली, इन्कम ही एक्सपेन्सेसपेक्षा जास्त आली, जी उरलेली अमाऊंट असते त्याला आपण प्रॉफिट असे म्हणतो. म्हणजे इन्कम मायनस एक्सपेन्सेस इज इक्वल टू प्रॉफिट. ओके, तर इथं मी एक्झाम्पल दिलेलं आहे. इफ गुड्स आर सोल्ड ₹1,00,000. ओके, अँड ऑल एक्सपेन्सेस ड्युरिंग द इयर अमाउंटेड ₹60,000. देन द प्रॉफिट इज 1,00,000 मायनस 60,000 इज इक्वल टू 40,000. 40,000 काय आला? आपला हा प्रॉफिट आला. ₹1,00,000 आपला इन्कम आहे आणि खर्च किती झाला? फक्त ₹60,000 झाला आहे. तर हा ₹60,000 खर्च आणि ₹1,00,000 आपला इन्कम, तर याच्यातून डिफरन्स बघितला तर ₹40,000. तो ₹40,000 हा का आपला प्रॉफिट आहे. ओके, तर प्रॉफिट तुम्हाला कळालं. एक्सेस ऑफ इन्कम ओव्हर द एक्सपेन्सेस ड्युरिंग द अकाउंटिंग इयर. अकाउंटिंग इयरमध्ये इन्कम ही जास्त आली एक्सपेन्सेसपेक्षा तर त्याला आपण प्रॉफिट असे म्हणतो. याच्यात काय म्हणता याला ऑपोजिट आहे लॉस. लॉस काय? एक्सेस ऑफ एक्सपेन्सेस ओव्हर द इन्कम इज कॉल्ड लॉस. म्हणजे याच्यात काय? एक्सपेन्सेस जास्त आला इन्कमपेक्षा तर तो काय असतो? आपला लॉस असतो. खाली एक्झाम्पल बघितलं तर इफ गुड्स आर सोल्ड ₹1,00,000 अँड ऑल एक्सपेन्सेस ड्युरिंग द इयर अमाउंटेड ₹1,20,000. देन लॉस विल बी 1,00,000 मायनस 1,20,000 इज इक्वल टू -20. 20,000 काय आला? आपला हा लॉस आला. ओके, तर फिफ्थ पॉईंट बघू आपण ऑपरेटिंग प्रॉफिट. ऑपरेटिंग प्रॉफिट काय राहतो मित्रांनो? तर इट इज एक्सेस ऑफ ग्रॉस प्रॉफिट ओवर ऑपरेटिंग एक्सपेन्सेस. ग्रॉस प्रॉफिट इज द एक्सेस और ऑफ नेट सेल्स रेव्हेन्यू ओवर कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड. ओके, आपला जो ऑपरेटिंग प्रॉफिट काय असतो? जे ग्रॉस प्रॉफिट असतो त्याच्यात ते ग्रॉस प्रॉफिट मायनस ऑपरेटिंग कॉस्ट. ऑपरेटिंग कॉस्ट का असते? आपले जे
ऑफिस एक्सपेन्सेस असतात किंवा सेलिंग डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस असतात ते म्हणजे आपले ऑपरेटिंग कॉस्ट असते. म्हणजे उदाहरणार्थ धरते तर ॲडव्हर्टाइजमेंट ही काय आपली ऑपरेटिंग कॉस्ट आहे. ओके, जे ऑपरेटिंग कॉस्ट मायनस ग्रॉस प्रॉफिट इज इक्वल टू ऑपरेटिंग प्रॉफिट. ओके, काय असलं ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणजे काय. नॉन ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणजे काय, द एक्सेस ऑफ नॉन ऑपरेटिंग रेव्हेन्यू ओव्हर नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस इज कॉल्ड ॲज नॉन ऑपरेटिंग प्रॉफिट. म्हणजे एखादी ॲसेट आहे ती आपण विकली, त्याचे जो रेव्हेन्यू जो पैसा आपल्याला जास्त मिळतो. ओके, समजून घ्या 40,000ची ॲसेट आहे पण ती आपण 50,000ला विकली तर 10,000 रुपये आपल्याला प्रॉफिट झाला. हा काय असतो नॉन ऑपरेटिंग प्रॉफिट. ओके, एक्झाम्पल लिहिलेलं इथं, इफ अन ऑर्गनायझेशन इज सेलिंग an asset and earning a profit, it will be non-operating profit. Machinery cost rupees 1 lakh rupees, sold for 1,40,000. The here a profit rupees 40,000 will be non-operating profit. ओके, तर इथं एक झिरो आहे तो आपल्याकडून मिस्टेकनी कट झालेला आहे, तर प्लीज तुम्ही हे इग्नोर करा. तर आपला किती झाला प्रॉफिट, हा 40,000 रुपये प्रॉफिट झाला, तो आपण ऑपरेटिंग प्रॉफिट असे म्हणतो. तर नॉर्मल गेन बघू आता आपण. नॉर्मल गेन, वेन गुड्स आर मॅन्युफॅक्चर थ्रू व्हेरियस स्टेप्स और प्रोसेस, आउटपुट इज एक्सपेक्टेड फ्रॉम एव्हरी प्रोसेस. ॲक्च्युअल आउटपुट ऑफ वन प्रोसेस बिकम अ इनपुट ऑफ नेक्स्ट प्रोसेस ड्युरिंग द नॉर्मल कोर्स. इफ द क्वांटिटी इज इन्क्रीज इट इज कॉल्ड ॲज अ नॉर्मल गेन. नॉर्मल गेन काय असतो, समजून घ्या एखादा प्रोडक्ट आपल्याला फिनिश गुड तयार करायचा आहे, ते वेगवेगळ्या प्रोसेसमधून पास होत असतो. तर आपल्याला आपण हे ना गेस केलेलं असतं किंवा आपलं बजेट असतो की एक पेन, म्हणजे एक समजून घ्या उदाहरण घेऊ पेनाचं, पेन तयार व्हायला आपल्याला किती कॉस्ट लागणार आहे आपलं पहिलेच ठरलेलं असतं की या पेन बनायला आपल्याला 2 रुपये कॉस्ट लागणार आहे. ओके, तर त्याला 1.5 रुपये कॉस्ट आली तर आपल्याला जो 0.50 पैसा आहे तो आपल्या काय झाला नॉर्मल गेन झाला. आपल्याला माहिती आहे की आता इथं 50 पैसे प्रत्येक पेन मागे आपल्याला आता 50 पैसे कमी खर्च लागणार आहे, तो आपला हा नॉर्मल गेन आहे. आपण ते बजेट किंवा आपल्याला माहीत असतं की याला एवढा आपल्याला गेन होणार आहे किंवा आपल्याला एवढा प्रॉफिट होणार आहे. ओके, ॲबनॉर्मल गेन म्हणजे काय की एखादी गोष्ट आपल्याला अपेक्षित नसते, एक्सपेक्टेड नसते. ओके, की आपण ठरवलं बी नसतं बजेटमध्ये की समजून घ्या पेन घेतला 1.5 रुपयाच्या ऐवजी 1 रुपये होऊन गेला. सगळ्या पेन तयार व्हायला आपल्याला 50 पैसेचा गेन होतो, तर काही पेनांना 1 रुपयाचा गेन झाला, तो काय झाला ॲबनॉर्मल गेन झाला. ओके, बघून घेऊ आपण. व्हेन गुड्स अंडर प्रोडक्शन आर ट्रान्सफर्ड फ्रॉम वन प्रोसेस टू अनदर इट इज पॉसिबल दॅट क्वांटिटी मे इंक्रीज टू मच मोर दॅन एक्सपेक्टेशन विच इज कॉल्ड ॲज ॲबनॉर्मल गेन. ओके, म्हणजे क्वांटिटी समजून घ्या आपल्याला 10 पेन बनायचे, एवढा रॉ मटेरियलने 10 पेन बनणार असेल तर चुकीने म्हणजे 10 पेन बनणार असेल तर 11 पेन बनून गेले, तर एक पेन जो आहे तो आपला काय झाला ॲबनॉर्मल गेन झाला. ओके, आता व्हॉट इज इन्कम. इन्कम काय आहे, इट इज अ रिव्हेन्यू अरायझिंग ॲज अ रिझल्ट ऑफ अ बिझनेस ट्रान्झॅक्शन. बिझनेस ट्रान्झॅक्शनमध्ये जे टोटल रिव्हेन्यू मिळतो त्या सर्व रिव्हेन्यूला आपण इन्कम असे म्हणतो. ओके, तर असेट बघून घेऊ आपण. असेट मीन्स व्हॉट, प्रॉपर्टी ऑफ एनी काइंड ओन बाय अ बिझनेसमॅन इज कॉल्ड ॲज असेट. द ओनरशिप ऑफ द असेट मस्ट बी विथ बिझनेस युनिट. ओके, ज्या आपण बिझनेसमध्ये ज्या किंवा रॉ मटेरियल तयार करायला आपण जे मशिनरी बिल्डिंग जे घेतो किंवा ज्याचे बिझनेसमॅन आणतो त्याला आपण काय म्हणतो असेट असे म्हणतो. उदाहरणार्थ बिल्डिंग, लँड, प्लांट, मशिनरी, फर्निचर, मोटर, कार एक्सेट्रा. तर त्याचे काही 3 टाईप्स आहे. फर्स्ट इज द फिक्स असेट, सेकंड इज द करंट असेट आणि थर्ड इज द फिक्च्युअस असेट. तर पहिला बघू आपण फिक्स असेट म्हणजे काय. तर फिक्स असेट काय आहे, द असेट विच गिव्ह बेनिफिट टू द बिझनेस फॉर लॉंग टाईम अँड दिस असेट आर पर्पज फॉर लॉंग यूज ऑफ द बिझनेस अँड नॉट फॉर द सेल्स पर्पज. म्हणजे असे असेट किंवा जे असे असेट जे आपण लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करतो. म्हणजे उदाहरण असं घेतलं तर लँड घेऊ शकतो, बिल्डिंग, मशिनरी, फर्निचर हे आपले काय लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट केलेली की त्याचा बेनिफिट आपल्याला वर्षानुवर्ष होत राहतो. ओके, त्याला आपण फिक्स असेट म्हणतो. करंट असेट काय आहे, असेट विच रिमेन इन द बिझनेस फॉर अ शॉर्ट टाईम अँड कॅन बी कन्वर्टेड इन टू कॅश एव्हरी इझिली आर कॉल्ड ॲज अ करंट असेट. म्हणजे आपले जे असेट आहे ते आपण इझिली कन्वर्ट करू शकतो किंवा ते लाँग टर्मसाठी नसतं, काही म्हणजे 1 इयरच्या अंडर असतं, त्याला आपण काय म्हणतो करंट असेट म्हणतो. तर उदाहरणार्थ बघितलं तर डेटर्स, आपले बिल रिसिवेबल हे सगळे काय आपले करंट असेट आहे. फिक्च्युअर असेट काय आहे, दिस असेट
are not represented by tangible possession or property. They are imaginary assets but not have any exchange value. म्हणजे हे इमॅजिनरी असेट असतात की जे पुढे होणार असतात. तर उदाहरणार्थ बघितलं तर ॲडव्हर्टाइजमेंट पेड फॉर 4 इयर. आपण ॲडव्हर्टाइजमेंटचे पैसे 4 इयरचे आत्ताच पेड करू दिलेले आहेत, मग ते फ्युचरसाठी पेड केलेले आणि ती इमॅजिनरी असेट आहे, तिला आपण बघू शकत नाही किंवा टच बी करू शकत नाही. ओके, आता बघू आपण लायबिलिटी. सो लायबिलिटी मीन्स वॉट टोटल अमाऊंट पेएबल बाय द बिझनेस टू अदर इज नोन ॲज अ लायबिलिटी. लायबिलिटी म्हणजे एखाद्या पर्सनला आपल्याला पैसे द्यायचे किंवा एखाद्या इन्स्टिट्यूटला किंवा बँकेतून लोन घेतलेला त्याला पैसे देतो आहे आपण. जे पेएबल वस्तू आहेत, ज्या वस्तूला आपल्याला पे करायचे आहेत किंवा ज्या पार्टला आपल्याला पे करायचे आहे त्याला आपण लायबिलिटी असे म्हणतो. इट इज डेब्ट और अमाऊंट ड्यू फ्रॉम द बिझनेस टू अदर फॉर द बेनिफिट रिसीव्ह बाय द बिझनेस युनिट. ओके, उदाहरणार्थ बघितलं तर लोन टेकन, क्रेडिटर्स, बँक ओव्हरड्राफ्ट, हे सगळं काय आपली लायबिलिटी असे झाले. त्याचे बी 3 टाईप्स पडतात. फर्स्ट इज अ फिक्स लायबिलिटी, सेकंड इज अ करंट लायबिलिटी, थर्ड इज अ कॉन्टिजेंट लायबिलिटी. फिक्स्ड लायबिलिटी मीन्स वॉट वन ऑफ द मेजर सोर्स of funds in the business is fixed liabilities. It may be in the form of a secure loan like debentures, bonds, loans from banks, loans from financial institute, etc. म्हणजे ज्या लायबिलिटी आपण 1 इयरच्या लॉंग टाईमसाठी घेतो, 1 इयर नंतरच्या, म्हणजे 1 इयर त्याची फेड आपल्याला 1 इयर नंतर करायची आहे, म्हणजे 5 इयर, 10 इयर, 2 इयर, त्याला आपण फिक्स लायबिलिटी असं म्हणतो. आणि करंट लायबिलिटी म्हणजे शॉर्ट टर्म्स लायबिलिटी पेएबल विदिन अ इयर आर कॉल्ड ॲज करंट लायबिलिटी. 1 इयरच्या अंडर आपण ते पेएबल करायची, आपल्याला पे करायची आहे, त्याला आपण करंट लायबिलिटी असं म्हणतो. आणि दे कॉन्स्टिट्यूट शॉर्ट टर्म सोर्स ऑफ फायनान्स. करंट लायबिलिटी अराइज इन द रेग्युलर करंट ऑपरेशन ऑफ द बिझनेस. दीज लायबिलिटीज आर नॉट नॉर्मली सिक्युअर. एक्झाम्पल बघितलं करंट लायबिलिटीचं क्रेडिटर्स, बिल्स पेएबल, हे आपले काय करंट. आता आपण थर्ड पॉईंट बघू, कॉन्टिंजंट लायबिलिटी. लायबिलिटीज विच मे अराइज इन फ्युचर डिपेंड्स ऑफ हॅपनिंग और नॉन हॅपनिंग ऑफ सर्टन इव्हेंट इज कॉल्ड ॲज कॉन्टिंजंट लायबिलिटी. एक्झाम्पल बघू आपण त्याचं. वर्कर मेक्स अ क्लेम फॉर 10,000 सॅलरी फॉर 10,000 अगेन्स्ट द बिझनेस अँड the decision is pending in the court. It may be future liabilities for the business on happening of an event. ओके, तुम्हाला सांगतो मी कॉन्टिजेंट लायबिलिटी म्हणजे काय. कॉन्टिजेंट लायबिलिटी म्हणजे जी लायबिलिटी आपल्याला फ्युचरमध्ये पेड करायची, जे पेड करू बी शकतो किंवा नाही बी करू शकतो. म्हणजे एखाद्या समजून घे वर्करनी क्लेम केला कोर्टमध्ये की माझी सॅलरीमधून 10,000 रुपये कमी आले, मला 10,000 रुपये मिळाले पाहिजे. तर ते 10,000 रुपये तो काय करेल, लायबिलिटी कॉन्टिंजंट लायबिलिटीमध्ये टाकल की हे तो जर कोर्टचा निकाल जर बिझनेस करून लागला तर तो 10,000 रुपये द्यावे लागणार नाही. ते वर्कर करून लागला तर त्याला 10,000 रुपये पेड करावे लागेल. म्हणून ते 10,000 रुपये आपल्याला पेएबल लायबिलिटीज कन्सिडर करावी लागेल, ती कॉन्टिंजंट लायबिलिटी असेल. ओके, कळालं. थँक्यू सो मच व्हिडिओ बघितल्याबद्दल. तसं तुम्हाला काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि आता आपल्याला थर्ड पार्ट येणार आहेत, तर प्लीज तो बी बघून घ्या. त्याच्यात तो फर्स्ट चॅप्टर आपण एंड करणार आहोत. आणि काही टर्म्स तुम्हाला कळाले नसेल तर प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा. मी तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला एक्सप्लेन करून सांगू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक जरूर करा. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब बी करून घ्या. थँक्यू सो मच.